गाइस वेलकम टू द न्यू ब्लॉग। गाइस आपको मैं कुछ तो बहुत सारा कॉमेडी दिखाने वाला देखा था। इस देखो हमारा रूम। अंकल थोड़ा बाहर आओ। कैसे है हमारा विजय विजय अंकल? अच्छा है। आप कोंकणी सीखने को चाहते हो? कोंकणी सीखेगा? हाँ हाँ सीखेगा। हाँ सीखेगा। मैं आपको बोलता हूँ, ठीक है? मैं कोंकणी में बोलता हूँ, कोंकणी में बोलो मुझे। तू जेवलो? तू जेवलो? तू कसो असा? तू कसो असा? तुगे गाडी कशी असा? तुझ्या गाडी कशी असा? तुझे नाव किती? गॅस अंकल केले. गा सांग का लिहा? तू बाजारा वचून येलो? तू बाहेर असं नव्हतं? तू तू कसो असा? तू कसो असा? आणि तू गावाक येनो वचपाचो? नाही तू गावात कोण पादा? गॅस कस दिसतो तुमका? तू कसे दिसता? तू कसं दिसता? तू केन्ना येला हांगा? तू कोण नाही आले? तुझ्याकडे लॅम्बोर्गिनी असा? तू बोले बोले असं? गाइस विजय अंकल बहुत कोंकणी अच्छा बोल रहे हैं। मैं भी पूछ रहा हूँ, अच्छा तुझा भाव होय गेला? तू जो भाने वाला होला तुझा भाव होय गेला?